कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. अंकोलात वासर कुद्रेत घराकडेन बिबट्यान केलो हल्लो. कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या वासर कुद्रे ग्रामपंचायत व्याप्तीच्या उळगद्दे ग्रामात शनिवारा सकाळी एक बिबट्यान संतोष वण्णा गौडा वय 24 हेमचेर धाड घालून गंभीर जखमी केल्ली घटना घडली. जखमील्या वास्तव घराच्या बाजून नवीन घर बांधताले. त्या घरात सुकोव घायिल्ले कपडे हाडूंक म्हण एक महिला गेल्ली तेन्ना त्या घरात बिबटो लिपून आशिल्लो दिसतलेत ती गवजी मारतेर घरा भायर येयली. तेन्ना संतोष गौडा हो आपल्या घरांतल्या नवीन घराका धांवन वयतना नवीन घरात लिपून आशिल्ल्या बिबट्यान संतोष हेमचेर हल्लो करून दोन्ही हाताक जखम जाल्ले आसून मोठ्या अपायातल्यान संतोष पार पाडलो. जखमीक उपचारा खातीर तालुका आस्पत्रेत दाखल केला. PSI चंद्रशेखर मठपती आणि तेमगेल्या कर्मचाऱ्यान आस्पत्रेत भेट दिवन परीक्षण केले. एक बिबटो घरात घुसून मनशाचे हल्लो करता ही खबर खूप चिंताजनक असून अरण्य खात्यान हेजे गंभीरपणान विचार करून योग्य तोडगो काडून ग्रामाच्या जनतेक आणि जनावरांक रक्षण करचे अशे अकसूर ग्रामपंचायत सदस्य आनंदू गौडा हेमी आग्रह केला. 2 दुचाकी वाहना समोरासमोर धडक जाल्ल्यान एकट्याले जाग्यारच मरण. कारवार जिल्ह्याच्या राष्ट्रीय महामार्ग 66च्या मुदगा लागी 2 दुचाकी वाहनाची समोरासमोर धडक बसून एक वाहन सवार जाग्यारच मृत जाल्ली घटना घडली. 2 जण जखमी जालात. मृत व्यक्तीले नाव तनुष दुर्गेकर वय 24 अशें आसून कारवार ग्रामीण पोलीस ठाण्यार प्रकरण दाखल जाला. जखमी जाल्ल्या दोगांक कारवारच्या जिल्हा आस्पत्रेत दाखल केला अशी बातमी प्रसार माध्यमाक दिला. गांजा विक्रीच्या प्रयत्नात आशिल्ल्या तिगांक अटक. जून 24 पर्यंत न्यायिक बंधनाचो आदेश. कारवार 3 जण युवकांक PSI मयूर पट्टण शेट्टी, PSI सावित्री आनंदू नाईक आणि कर्मचाऱ्यान धाड घालून मुद्देमालासकट 3 जणांक ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्यापैकी होन्नावर करकी कानकोडी निवासी देवेंद्र शंकर मुखरी, होन्नावर माडगेरी निवासी सुब्रमण्यम रामनाथ नाईक, कुमटा होळेगद्दे निवासी दर्शन गजानन नाईक हेमचकडच्यान 25,000 रुपये किमतीचो 255 ग्राम गांजा, हिरो होंडा दुचाकी वाहन आणि हिरो होंडा प्लस ही 2 दुचाकी वाहना जप्त केलात. या दोन्ही वाहनाची किंमत 40,000 रुपये असून कुमटा पोलीस ठाण्यात या प्रकरणाची नोंद झाली असा. NDPS कायद्या अंतर्गत PSI मयूर पट्टण शेट्टी हे मी प्रकरण दाखल करून आरोपीक न्यायालयात हजर केले. कुमटा JMFC न्यायाधीशान तिन्ही आरोपीक जून 24 पर्यंत न्यायालयात कोठडी दवरचो आदेश दिला. हे प्रकरण SP नारायण आणि CPI योगेश KM हेमगेल्या मार्गदर्शनान व्यवस्थित सापळ रचून आरोपीक धरूक यश मेळ्ळे. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. गोकर्णात आयतार दिसाक जोरदार पावसा लागून भक्तांक दर्शनाक अडचण. कारवार आयतार दिसाक गोकर्णात जोरदार पावसा लागून महागणपती देवळा मुखार आशिल्लो रस्तो उदकान बुडिल्ल्यान देवळाच्या वाठारात तळ्यात रुपांतरीत जाले आणि भक्तांक दर्शन घेवचेसाठी अडचण आयली. देवळाच्या मुख्य प्रवेशद्वाराचेर उदकाची अशी स्थिती निर्माण जाल्ल्यान घाण उदकांतल्यान देवळात वयची वेळ भक्ताचेर येयली. दर्शन घेवच्या देवळा भायर दवरिल्ली चप्पल व्हांवती आशिल्ल्यान भक्तजनाक आणि पर्यटकांक असुविधा निर्माण जाली.
पावसात चलत वयचो व्यक्ती पाय निसरण व्हावच्या उदकात पडून मरण. कारवार जिल्ह्याच्या भटकळ तालुक्याच्या गुळमे बेळलखंड हिंगा माधव नारायण देवाडीक वय 50 वर्षां. हो व्यक्ती पावसात चलत वयताना पाय निसरण मुसळधार पावस पण व्हावच्या उदकात पडिल्ल्यान उदकात व्हावन वचून बुडून मरण पावली. दुखद घटना घडली. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्सा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्थान. निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.